तिलारी घाटातून एसटी बस सुरू करण्यासाठी काही मुहूर्त सापडत नाहीये। काही दिवसांपूर्वी एकीकडे वाहतूक निरीक्षक अनंत चिले यांनी तिलारी घाट वाहतुकीस योग्य आहे असा दाखला दिला, तर त्यानंतर वाहतूक अधिकारी अनिल मोरे सांगतायत हा घाट अजूनही वाहतुकीस धोकादायक आहे। त्यामुळे अधिकाऱ्यांमध्ये एकवाक्यता नसल्यामुळे एसटीचा प्रश्न भिजत पडलाय। सार्वजनिक बांधकाम पाहणी करूनही अजून अहवाल दिलेला नाहीये, त्यामुळे या अहवालाचं पुढे काय झालं असा प्रश्न आहे। गेल्या 8 महिन्यांपासून तिलारी घाट वाहतुकीस बंद आहे, त्यामुळे कोल्हापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी 31 ऑक्टोबर पर्यंत घाट वाहतुकीस बंद राहणार असल्याचं पत्र दिलं होतं। याबाबत एसटी विभागाचे विभागीय वाहतूक अधिकारी अनिल मोरे यांच्याशी कोकण 7 लाईव्हचे दोडामार्ग प्रतिनिधी लहू परब यांनी संवाद साधला असता ते नेमकं काय म्हणाले पाहूया। लहू परब दोडामार्ग पत्रकार काय म्हणतो त्याविषयी आम्ही बातमी वाचलेली की तिलारी घाटातून 2 दिवस एसटी सुरू होणार म्हणून। मला वाटतं आता 8-10 दिवस होऊन गेले या विषयाला। काय झालं नेमकं? त्या त्रुटी होत्या ना, त्या त्रुटी आम्ही कळवलेल्या आहेत। पहिलाच तर काहीतरी तिथं ते बॅरल लावलेले आहेत, कठडा जिथून वाहून गेला, जिथं रस्ता खचलेला आहे ना, बरोबर, तिथं फक्त जे बॅरल लावले त्याच्याऐवजी कठडा जरी झाला म्हणजे गाडी समजा आता काय झालं, पूर्वी तुम्ही किती वर्ष तुमचं एज माहित नाही, पण पूर्वी जगात कसं होतं फक्त आपली एसटी यायची, बरोबर हो। आता तो रूट शॉर्ट रूट झाल्यामुळं आणि पूर्वीच्या रस्त्यामध्ये ना आत्ताच्या रस्त्यामध्ये बराचसा फरक झाल्यामुळे बरीचशी वाहनं तिथून येतात, बरोबर। ज्यांना गुगल मॅप जे घेऊन येतात लहान वाहनं ती सहसा ते शॉर्ट रूट दिसते गुगल मॅपला आणि घाटाचा अंदाज त्यांना येत नाही, बरोबर। त्यांचा चुकून अचानक अंगावर आला तर वाचवायला तिकडे जायला रस्ताच नाही, म्हणजे कठडा असेल तर आपलं काहीतरी किमान थांबू शकतो, बरोबर। आपल्या सगळ्यांच्या सुदैवानं आज अखेर तिथं कुठलाच असं मोठा काही इन्सिडेंट घडलेला नाही, बरोबर। पण हे आपली कशी आहे, प्रवासी वाहतूक आहे, आपल्यामध्ये सामान्य लोक प्रवास करत असतात, त्यांच्या सुरक्षेसाठी जे बेसिक नॉर्म आहेत, बरोबर, घाटाला कठडा असावा तेवढे एक दोन त्रुटी आहेत त्यातले, तेवढं झाली की आपलं काही अडचण नाही। पुन्हा एकदा सर्वे करून लवकरात लवकर गाडी चालू करायचा निर्णय घेता येईल। ज्यांनी जी चाचणी केली त्यांच्या अहवालावरच आम्ही तुम्हाला सांगतो। आता आम्ही तर काही स्वतः आलेलो नव्हतो तिथं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।